विजयाची खात्री 100% लोकांनी दिलेली आहे आणि आता मी आजपासून परत जनतेमध्ये जाणार आहे, त्यांचा कौल जाणून घेणार आहे आणि कामात राहणार आहे. कोणत्या अशा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही लढाई ही स्वाभिमानाची आहे, निष्ठेची आहे, कोकणच्या अस्मितेची आहे आणि हे तर मुद्दे आहेतच. त्याच्याबरोबर विकासाचा रोडमॅप, कशा पद्धतीने आपली सावंतवाडी पाहिजे, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामधले प्रश्न ज्याच्यावर आत्तापर्यंत काहीच काम झालेलं नाही, हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. आता माझी तर नाराजी मुळात कोणावर नाही आहे. आता जे जनता म्हणणार तेच होणार, जे लोक म्हणतील, जे पदाधिकारी म्हणतील त्याप्रमाणे पुढची वाटचाल असणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगते. वाढता आता ही इलेक्शन माझी नाही आहे, जनतेची आहे असं मला वाटतं आणि जनतेला खात्री आहे. खरं सांगू काल पुन्हा एकदा प्रेसमध्ये संजयजी राऊत साहेब म्हणाले की काही फेरबदल होऊ शकतात, काही जागा वाटपामध्ये परत फेरविचार होऊ शकतात, काही अदलाबदली होऊ शकतात. त्यामुळे मला अजूनही होप्स आहेत की एखाद वेळी बी फॉर्म येईल. त्यामुळे पक्षाचा पण मी बी फॉर्म प्रतीक्षेत असल्यामुळे मी पक्षाचाही एक फॉर्म भरलेला आहे आणि 2 अपक्ष फॉर्म भरलेले आहेत. तेच ठरवेल ना आता काय पुढची गणित समीकरणं. 4 तारखेला स्पष्ट होईल सगळं चित्र. त्यात आदरणीय पवारसाहेब माझं दैवत आहे आणि नेहमीच आजपर्यंतची जी वाटचाल आहे ती फक्त पवार फॅमिली आणि त्यांच्या कुटुंबियामुळे, त्यांच्या प्रेमामुळे आणि माझी त्यांच्यावरच्या निष्ठेमुळे आहे आणि तसं नाही काय असं मी सांगितलं आहे. 100% जनतेची खात्री आहे. आता ही माझी इलेक्शन नाही आहे, ही जनतेची इलेक्शन आहे, सर्वसामान्यांची आहे, निष्ठावंतांची आहे असं मला म्हणायचं. जनतेचा आग्रह आहे आणि आज मी जे उभे आहे म्हणजे 7-8 वर्ष जे काम केलं ते या जनतेच्या प्रेमामुळे आहे. त्यामुळे त्यांच्या डोळ्यात अश्रू मी कधीच येऊ देणार नाही एवढंच सांगते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.